नमस्कार मित्रमैत्रिणींनो. आजचा आपला विषय आहे समुपदेशन. नेमकं काय असतं हे समुपदेशन? काय आहे? कोणाला याची गरज असते? ह्याविषयी आज आपण जाणून घेऊया. चला तर मग समुपदेशन म्हणजे काय हे नक्की नेमकं काय असतं ते आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग स्टार्ट करतो. समुपदेशन भारतीय सापेक्ष विचार. समुपदेशन म्हणजे भारतीय सापेक्ष विचार, यालाच आपण समुपदेशन हे असे म्हणतो. समुपदेशन ही अशी प्रक्रिया आहे ज्यामुळे व्यक्ती गोंधळलेल्या स्थितीतून बाहेर पडून अशा निर्णयाला पोहोचतात की ज्यामुळे त्यांच्या जीवनावर योग्य तो परिणाम होतो. म्हणजे एखाद्या संकटामध्ये आपल्याला आपल्याला कोणा मित्राची आवश्यकता पडते, भावाची आवश्यकता पडते, मुलांना वडिलांची, आई-वडिलांची त्यांना गरज वाटते. त्यावेळेस याला पण एक प्रकारचं आपण समुपदेशनच म्हणतो. कारण तो गोंधळलेला व्यक्ती आहे, त्या गोंधळलेल्या परिस्थितीतून, सिच्युएशनमधून आपण त्याला व्यवस्थित समजूतदारपणे आपण त्याला बाहेर काढतो. एखादं उदाहरण बघितलं म्हटलं तर आपण लहान मुलाला गाडी वगैरे पाहिजे असते. तो गाडीसाठी आई-वडिलांना हट्ट करतो. आई-वडिलांना ते देणं त्याला शक्य असतं, पण त्याला ह्या गोष्टींमध्ये गुंतून न राहता चांगल्या अभ्यासात त्याचं मन लागलं पाहिजे ह्यासाठी आई-वडील त्याला ती गाडी वगैरे घेऊन देत नाही. पण तरीही तो मुलगा खूप हट्ट करतो. मग वडील किंवा आई त्याला समजवते की "बाळा, हे वस्तू तू पास झाल्यावर घेऊन देऊ किंवा तुला चांगले मार्क्स पडल्यानंतर तुला घेऊन देऊ." म्हणजे हे एक प्रकारचं त्याला मोटिवेशन झालं, समुपदेशनच झालं आहे.